चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे जे काही तुमचे मुद्दे हे जे आहेत तुझे मुद्दे आहेत ते अगदी नॉर्मल आहेत. हे ऍब्सोल्युटली नॉर्मल आहेत. अहो हे तर काहीच नाही. परवा काय झालं माहितीये, मी बनवते सँडविच पण मला काहीतरी मदत करणार आहे. भाज्या तरी आणून दे, चिरून तरी दे. नुसतं आपल्या लॅपटॉप समोर बसून राहायचं. 5 मिनिटात आलो. हा आत्ताच्या आत्ता इकडे ये आणि मला मदत कर, नाहीतर मी चालली आहे झोपायला. मग मी काही करणार नाही, उपाशी झोप तू. बोला राणी सरकार, काय आज्ञा आहे आपली? काय नाही महाराज, तुम्ही फक्त एक काम करा. मोबाईल घ्या आणि त्यावरून बाहेरून जेवण ऑर्डर करा, कारण मी काहीच बनवणार नाही आता. एक सँडविच बनवायला सांगितलंय, फक्त इतका ड्रामा करतेस त्यासाठी तू? 1 तास मी तुला सांगते की काहीतरी मदत कर, मला भाज्या तरी चिरून दे म्हणून. नुसतं आपलं पाय पसरून सिरीज बघत बसायचं. लग्न करून कामवालीच घरात आणली आहे ना, किती थकली तरी तुला चमचमीत खायला घालेल ती. बस फक्त सँडविच बनवायला सांगितलंय मी, पंचपक्वान्न नाही. हा आणि त्यात काय कुणी बनवू शकतं, ते फक्त हाताला चव असायला पाहिजे. काय चल मी बनवतो, मला सांग कसं करायचं ते सांग. तू बनवणार? हो खरंच? हो हे काय माहितीये का? हो मशरूम नाहीस. हे काय? चिली फ्लेक्स हे मिक्स सॉस. मिक्स सॉस का सुपारी वाटली का बडीशोप वाटली? ते टाकायचं असतं. अर्ध्या गोष्टी माहित नाहीत. आणि तू सांग ना, मी बनवतो. हे बघ, हे मशरूम चिरायचे, ते त्याच्यात बटर मध्ये सॉते करायचे, ब्रेडच्या स्लाइस कापायच्या, एजेस आणि तुला जर पाहिजे तर कांदा सुद्धा त्याच्यात सॉते करून घे. आणि मग त्याच्यानंतर याच्यावर जमवायचं, ते हे टाकायचं, पाहिजे तो सॉस लावायचा आणि करायचं. इतकं सोपं आहे. येणार आहे? हो येणार, आणि मी बनवणार. फक्त मी बनवल्यानंतर माझ्या मागे पळत पळत येऊ नकोस. अरे माझ्यासाठी एखादं बनवतोस का? आता तू इतकी बोललीच आहेस ना, तर माझ्याबरोबर तू सुद्धा एक सँडविच बनव. हा आणि मग आपण ठरवू कुणाचं सँडविच जास्त भारी झालंय. चॅलेंज ऍक्सेप्ट करतेस? ऍक्सेप्टेड. चल सुरू. इतकं भारी सँडविच बनवतो ना. एक तर माझे नख पण जात आहेत त्याच्यात. नखांनीच काप ना कांदा, बरीच मोठी. वाव, आता मी आहेच विनर. मुक्ताचेच आवाज येतात. मुक्ताला स्वप्नातही बनवता येणार नाहीये. हे जर छान झालं असेल तर हे तुला मिळणार नाही. हाताला चव असायला लागते, कळलं का? I'm done. आणि मुक्ताचं वजन वाढवण्यासाठी चीज थोडासा. बघ माझं सँडविच किती भारी दिसतंय. हा आणि कोणाचं सँडविच भारी झालंय हे सांगायला आपल्याला जजची काही गरजच नाहीये. तसंही आपण एकमेकांना नेहमीच जज करत असतो. सो आपणच डिसाईड करूया हू वॉन द चॅलेंज. ठीक आहे. यू गो फर्स्ट. ऍक्च्युली तू जितका वाईट बोलतोस, दिसतो, तितकं वाईट नाहीये सँडविच. बरं आहे. बघूया. काय बनवलंय? कोण खाणार ते आता? तू ना, तुझ्यासाठी कोणी किती काही करो, तुला काही फरक पडतच नाहीये. तू ना कधीच आनंदी राहणार नाहीयेस. स्वतः पलीकडे काही जगच नाहीये तुला. मला ना
तुझ्यासोबत या किचन मध्ये नाही, मला या घरातच राहायचं नाही. जाते मी, खा तूच. ओ अरे ही तर खरंच गेली. मी गंमत करत होतो, चिडली वाटतं. पण बरं झालं, आता दोन्ही सँडविच मी एकटाच खाणार. मस्त झालंय तिचं. पाहिलं ना, बघितलं ना तुम्ही, मी जेवण बनवायला तयार होतेच, पण याने मला मदत करायची दिली सोडून मला चॅलेंज केलं. चॅलेंज करूनही मी केलेलं सँडविचच बेटर झालंय. हा, तरीही मी त्याची तारीफ केली. पण बघितलं ना तुम्ही त्याने काय केलं ते. हेच म्हणत होते मी. हे तर प्रत्येक नवरा बायकोमध्ये होतच असतं, घरोघरी मातीच्या चुली. पण प्रत्येक गोष्टीवरून चिडचिड करणं, छोट्या छोट्या गोष्टींवरून रागावणं, सतत तेच, मी नाही राहू शकत तिच्यासोबत. आमची पूर्ण स्टोरी तुमच्या समोर आहे राजश्री मराठीवर. राजश्री मराठीच्या यूट्यूब चॅनेलवर यूटर्न नावाच्या आमच्या वेब सिरीजचे सगळे एपिसोड्स पहा. आणि तुम्हीच ठरवा आमच्यापैकी बरोबर कोण आहे. मीच बरोबर आहे. ते तू का ठरवतोयस? त्यांनी ठरवायचंय ना. हा, पण त्यांना कळेलच पाहिल्यावर मीच बरोबर आहे. तू का सतत स्वतः ठरवतो? ते ठरवणार असं म्हटलं ना आता मी. तुम्ही ठरवा. हा, तुम्ही ठरवा प्लीज. मी बरोबर आहे, पण कशासाठी? माझं सँडविच चांगलं झालेलं.